आज मोबाईल चौकामध्ये राहणारे शंतपूर्वी नगर बाजूला आहेत त्या समाजाचे सुमित गुंबडे म्हणून जे जम आहे त्याच्या पत्नीस व्यवस्थित सांभाळत नाही या कारणावर त्यांचं वाद चालू होता। त्या वादाचं परिवर्तन ते मारामारीत झालं। त्यावेळी तिथे राहणारे आजूबाजूचे लोक यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या घरातलं भांडण तुम्हीच इथे येऊन का तुम्ही मारामारी करता, यावरून वाद मोठा झाला। त्यातून मोदाली चौकामध्ये दगडफेक झालेली आहे। सर्व नागरिकांना त्या दगडफेकीमध्ये जे आता दोन इसमान आम्ही पकडलेला आहे, अधिक चौकशी चालू आहे। तसेच सर्व जनतेला आवाहन करतोय, लॉकडाऊन चालू आहे, कोणीही कायदा हातात घेऊ नये। कोणी कायदा हातात घेतला तर कठोर कारवाई करण्यात येईल आणि सिरियस कलम लावून त्यांना जास्तीत जास्त सजा होईल याची आम्ही दक्षता घेत आहोत। तर सर्व जनतेला आव्हान आहे, कोणीही लॉकडाऊनच्या काळात कोणी बाहेर येऊ नये, कोणीही कायदा हातात घेऊ नये, एवढीच विनंती आहे। धन्यवाद।